आमच्या वेळची दिवाळी ही कविता मी सादर करीत आहे. आमच्या वेळची दिवाळी. जुनं ते सोनं अशी आहे एक म्हण, जुनं ते सोनं अशी आहे एक म्हण, चला आठवूया 30-40 वर्षापूर्वीचे दिवाळ सण. आमच्या वेळची दिवाळी त्याची मजाच काही वेगळी. किती आणि काय सांगू, जवळपास अर्धा महिना असे दिवाळी. घरोघरी साफसफाई, जमेल तशी रंगरंगोटी, तांब्या पितळीची भांडी सोन्यावाणी लखलखती. शेजाऱ्यांशी असे घरोबा नाही कसलाच परकेपणा, सगळं काही पारंपरिक. दारावरती सर्वांच्या आकाशकंदील एकसारी, रंगीत फुलांनी देवारा सजला. फराळाचा नैवेद्य देवाला पहिला, दिव्यांची आरास एकदम झकास. पंतीला तेल पळी पळी, आली दिवाळी, दरवाजात काढू सुंदर रांगोळी. करंजीसाठी मैदा, तळणीला उंडा, शेजारणी आल्या पोळीपाट घेऊन. करंजीसाठी मैदा, तळणीला उंडा, शेजारणी आल्या पोळीपाट घेऊन. तयार झाल्या लात्या फटाफट लाटून. सारण भरायला मैत्रिणी बसल्या, सारण भरायला मैत्रिणी बसल्या. टाकीभर करंज्या लुसलुशीत झाल्या. चिवड्याला देऊ लसणीची फोडणी, तिखट चकलीसाठी खमंग भाजणी. झटपट बनती तांदळाची बोरं, टपटप संपती लपवूया जार. रवा बेसनाचे लाडू चवीला गोड, रवा बेसनाचे लाडू चवीला गोड. आईचे अनारसे त्याला नाही तोड. कमी गोडाची शंकरपाळी, कमी गोडाची शंकरपाळी, आली दिवाळी, दरवाजात काढू सुंदर रांगोळी. नरक चतुर्दशीला दिवाळीची पहाट, नरक चतुर्दशीला दिवाळीची पहाट. घरगुती उठण्याचा सुटलाय घमघमाट. देवाधिकाने केला नरकासुराचा अंत, कारेठ पायानं फोडायची सुरू झाली रीत. अभ्यंग स्नान झाले, देवासमोर हात जोडले. देवाला दिवा, दारात पत्त्या, कंदिलाचेही लाईट लागले. सोनेरी पहाट, सोनेरी पहाट, भल्या पहाटेचे वातावरण दीपमय झाले. नवीन सदरा आणि साडी चोळी, आली दिवाळी, दरवाजात काढू सुंदर रांगोळी. शेजारचे काका, समोरचे मामा फराळाला आले. गप्पा आणि चहा, फराळाचे ताट फस्त झाले. घरोघरी होई फराळाचे वितरण, द्विगुणित आनंदाचं उत्तम उदाहरण. पाडव्याची पूजा, झेंडूचे तोरण, आई ओवाळते बाबांना तबकात निरांजन. अश्विन अमावस्येला ताटात ठेवू सोनं नाणं, अश्विन अमावस्येला ताटात ठेवू सोनं नाणं. घरच्या देवाऱ्यात होई श्री लक्ष्मीचे पूजन. भाऊबीजेची मजा खूपच भारी, मामा येई घरी, भावंडा आम्ही वाट पाहू दारी. तडतडे फुलबाजे लवंग्या फटाक्याच्या माळी, तडतडे फुलबाजे लवंग्या फटाक्याच्या माळी, आली दिवाळी, दरवाजात काढू सुंदर रांगोळी. अशी ही दिवाळी लहान थोरांच्या सर्वांच्या आवडीची. शाळेला सुट्टी असे 21 दिवसांची. सोन्यासारखे दिवस कसे येतील परतून, पुन्हा आम्ही लहान होऊन घेऊ आनंद भरभरून. जुनं पारंपरिक वातावरण आता आपणच करूया निर्माण, जुनं पारंपरिक वातावरण आता आपणच करूया निर्माण. दिवाळ सणानिमित्त होईल आनंदाची देवाणघेवाण. येऊ एकत्र हशा पिकवू देऊ टाळी, येऊ एकत्र हशा पिकवू देऊ टाळी, आली दिवाळी, दरवाजात काढू सुंदर रांगोळी.